नमस्कार. शाई प्रतिष्ठान आयोजित साहित्य केसरी महाकाव्य करंडक 2026साठी मी माझी कविता पाठवत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे एक गाव. एक होतं गाव, बिचारं दुष्काळी भागात जगायचं. रोज कोरड्या मनाने दान ओलाव्याचं मागायचं. तळे मळे खळ्यातलं पाणी सारं आटायचं. आग ओकतं आभाळ पाहून मनात काहूर दुःखाचं दाटायचं. ते गाव म्हणजे माळरान आणि त्यावर ठिपक्यांसारखी घरं काही. पाऊसही यायचा मध्ये तिकडे, पण जमीन पाणी प्यायची नाही. झाडं तशी कमीच गावात, तीही वनप्रेमींनी तारली होती. काही दुष्काळाने गिळली म्हणे आणि बाकी लोकांनीच मारली होती. गावात त्या एक मंदिरही होतं, तिथे म्हणे दगडात देव राहायचा. सुकलेले अश्रू लोकांचे तोही कोरड्या नजरेने रोज पाहायचा. सावलीसाठी कित्येकांनी मग पायरी त्याची धरली होती. गाभारा दाटायचा विनवण्यांनी, मने रिक्ततेने भरली होती. बागं सुकली, फुलं सुकली, सर्वत्र सुकल्या पानांचा सडा. लोकांनी देवाला फुलं नाकारली, म्हणे त्या देवालाही थोडा धडा. फुलं सोडल्यास बाकी पण देवाचा सारा थाट होता. पूजा नैवेद्य सेवा घेत दगडाचा देव सुखात होता. आर्जव केली लोकांनी त्याला, रक्षणासाठी घातली साथ. सेवा घेण्यात तल्लीन देव, त्याने नाही दिली त्यांना दाद. रोज लोंढा देवापुढे अमिषांचा येत होता. नैवेद्यही त्याच्या पुढचा रोज चोरीला जात होता. पाणी मग एक दिवस देवाला अभिषेकालाही राहिले नाही. तरीही कोरडे अभिषेक कोणी तिरस्काराने वाहिले नाही. उपाशी पोटाने बनवलेला त्याला पक्वानांचा बेत होता. आणि इकडे उकाडा जीव लोकांचा थेंबा थेंबाने नेत होता. चूल जाळणं जमत नसे, भूक टाळणं जमत नसे. खोल सुकल्या डोळ्यांना त्या अश्रूही गाळणं जमत नसे. शेवटी कवटाळून दुष्काळ आला, मग कोणी अखेरचं रडायला धजायचा. एकच अश्रू त्या एखाद्याचा मग शेकडो डोळ्यांनी भिजायचा. मग मात्र विश्वास लोकांचा देवावरनं ढळू लागला. दगडातला देव दगड खरा लोकांना कळू लागला. दगडातल्या त्या देवाचं मग त्यांनी मातेशीच नातं जोडलं. आधीच पडकं मंदिर त्यांनी पुन्हा एकदा नव्याने फोडलं. भेगाळलेली भिंत तुटली, देव बसला कोपरा धरून. लोकांच्या डोळ्यातून त्याने दिली स्वतःच्या अश्रूंना वाट करून. आता मात्र भार स्वतःचा लोकांनी स्वतःच्या खांद्यावर घेतला. भेगाळलेल्या जमिनीवर स्वतःचा घाम थोडा ओतला. हरला देवावरचा विश्वास, भरला आपापसात दाटून. एक एक थेंब पाण्याचा ते घेऊ लागले वाटून. शेवटी तहान भागवायला मग फिरून आले आभाळ. विझू लागल्या भेगा मातीच्या, निष्काळजी झाले भाळ. पिले पाणी भुईने, झिरपली मनात माया. एकाच पावसात देवाशिवाय पलटली गावची काया. आता मात्र गाव हा सारा दुष्काळातही हसतो. अन सुकलं कधी शिवार तरी त्यासाठी स्वतःला कोसतो. अन लोकांच्या मनातला सुपीक देवास नापीक भुईवर पडला आहे. आईने बिलगावं लेकराला, अगदी तसाच मातीला भिडला आहे. दुष्काळ ते सुकाळ असा काळ त्याने त्याच भुईवर काढला होता. देव पडलेला एकटा मातीत, पण गावात एकोपा वाढला होता. विरहाने व्याकुळ होता देव, पण मातीत जसा खुश होता. कदाचित त्याच्या युक्तीचा त्यालाच मोठा संतोष होता. अखंड नापीक भुईला त्या मात्र एक पालवी फुटली होती. अखंड नापीक भुईला त्या मात्र एक पालवी फुटली होती. कारण माती त्या दगडाखालची कायमच सुपीक ओली होती. गावातल्या त्या मंदिरात आता मात्र कोणी जात नाही. गावातल्या त्या मंदिरात मात्र आता कोणी जात नाही. कळलं असेल लोकांना की देव फक्त मंदिरात राहत नाही. कळलं असेल लोकांना की देव फक्त मंदिरात राहत नाही. धन्यवाद.